नमस्कार आणि बरेच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते। माझ्या मुलीच्या वाढदिवसासाठी केलेला हा रेनबो कलर्स केक। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेनबो कलर्स केक कसा करायचा ते बघणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। आपल्या या केकचे रेनबो कलर्स खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात। केक एकदम स्पॉन्जी झालेला आहे आणि त्याची टेस्टही खूप छान झालेली आहे आणि पाकिटातून पडणाऱ्या जेम्सच्या गोळ्या ही केकची थीम। व्हिडिओ आवडला तर फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा। लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि या मैद्याचं वजन 125 ग्रॅम आहे। 1 चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खाण्याचा सोडा, 3 चमचे मिल्क पावडर। मिल्क पावडरमुळे आपल्या केकला छान टेस्ट येणार आहे। आता मी हे छान चाळून घेते। आता एका दुसऱ्या बाउलमध्ये मी पाव वाटी घरचं लोणी घेतलेलं आहे। त्यामध्ये 2 ते 3 चिमूट भरेल इतकं मीठ घेतलेलं आहे। आता मी हे छान फेटून घेते। त्यामध्ये मी आता पाव चमचा व्हॅनिला एसेन्स घालते। पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त पिठी साखर मी इथं घेतलेली आहे। आता मी हे परत एकदा छान मिक्स करून घेते। आता केक बेक करण्यासाठी मी इथं कुठल्याही प्रकारचे टीन वापरलेले नाहीत। मी इथं आपले रोजच्या वापरातले कुकरचे 2 डबे घेतलेले आहेत। आता मी कुकरच्या डब्यांना आतून व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे। कुकरच्या डब्याच्या मापानं मी इथं बटर पेपर कट करून घेतलेला आहे आणि मी आता तो त्यात घालून घेते। आता आपण जे लोणी आणि साखर मिक्स करून घेतलं होतं त्यामध्ये मी आता मैदा घालून घेते। आता इथं मी पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे। जेवढं लागेल तेवढं दूध घालून ते मिक्स करून घ्यायचे। दूध एकदम न घालता थोडं थोडं करून घालायचे। आता आपलं केकचं बॅटर छान तयार झालेलं आहे। आता आपल्या बॅटरचे मी 2 भाग करून घेते। एका भागामध्ये मी इथे पिवळा रंग घातलेला आहे। आता हे व्यवस्थित मिक्स केलेलं केकचं बॅटर मी इथं कुकरच्या डब्यामध्ये घालून घेते आणि ते छान एकसारखं करून घेते। डबा थोडासा टॅप करून घ्यायचा आहे आपल्याला। आता उरलेल्या अर्ध्या बॅटरमध्ये मी इथं ब्लू कलर मिक्स करून घेतलेला आहे। हे बॅटर आता मी कुकरच्या दुसऱ्या डब्यामध्ये घालून घेते। 10 मिनिट अगोदर मी इथं एक मोठं ॲल्युमिनियमचं पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं। त्यामध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे। आता त्यामध्ये मी इथं केक बेक करायला ठेवते। या पातेल्यावर एक ताट झाकण ठेवून द्यायचं आहे। पहिले 5 मिनिटं आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे। त्यानंतर मीडियम गॅसवर आपला हा केक अगदी 15 मिनिटात बेक होतो। दुसऱ्या पातेल्यामध्ये आपला हा दुसरा केक बेक करायला ठेवते। आपले दोन्ही केक छान बेक झालेले आहेत। आपल्या केक बॅटरचा लेयर अगदी पातळ असल्यामुळं हा केक अगदी पटकन बेक होतो। केक बेक झाल्यानंतर मी परत एकदा केकचं बॅटर तयार केलेलं आहे आणि त्यामध्ये अर्ध्या भागात रेड कलर घातलेला आहे
आणि अर्ध्या भागात मी इथं पर्पल कलर घेतलेला आहे. अशाच पद्धतीनं 3 बॅचमध्ये मी इथं आपले रेनबो कलर्स केक तयार करून घेतलेले आहेत. तिसऱ्या बॅचमध्ये मी ग्रीन आणि ऑरेंज कलरचा केक तयार करून घेतलेला आहे. केक थंड झाल्यानंतर मी त्याचा बटर पेपर इथे काढून घेते. अशा पद्धतीने आपले हे रेनबो कलर्सचे केक तयार झालेले आहेत. आता इथं केक बेसला मी थोडंसं व्हिपिंग क्रीम लावून घेते आणि त्यावर पर्पल कलरचा केक ठेवून घेते. एका वाटीभर पाण्यामध्ये 2 चमचे साखर मी इथं मिक्स करून घेतलेली आहे आणि ते मिश्रण एका बाटलीत भरलेलं आहे. आता या शुगर सिरपने मी इथं केक छान ओला करून घेते. आता मी इथं व्हिपिंग क्रीमचा एक लेअर देऊन घेते. पर्पल कलरनंतर मी इथं ब्लू कलरचा लेअर ठेवून घेते आणि केकवर शुगर सिरप घालून घेते. केकच्या प्रत्येक लेअरनंतर आपल्याला व्हिपिंग क्रीमचा एक लेअर द्यायचा आहे. अशाच पद्धतीनं सगळे केकचे लेअर ठेवून त्यावर व्हिपिंग क्रीमचा लेअर देऊन घ्यायचा आहे. आता केकच्या साईडला व्हिपिंग क्रीमचा एक लेअर देऊन मी हा केक आता 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून देते. 10 मिनटानंतर आता केकला व्हिपिंग क्रीमने छान कव्हर करून घेऊयात. आता इथं मी फिनिशिंग करून घेते. व्हाईट कलरच्या क्रीमनेच मी इथं केकला बॉर्डर करून घेते. डबल बॉयलरवर डार्क चॉकलेट मी इथं मेल्ट करून घेतलेलं आहे आणि ते एका लाकडी स्टिकवर मी लावून घेते. त्यावर मी आता आपल्या जेम्सच्या गोळ्या चिकटवून घेते. जेम्सच्या गोळ्या आता या स्टिकला छान चिकटलेल्या आहेत. आता ही स्टिक मी केकमध्ये फिक्स करून घेते. जेम्सच्या गोळ्यांच्या पाकिटातून या गोळ्या पडतायत हे दाखवण्यासाठी वरती जेम्सचं रिकामं पाकिट मी इथं लावून घेतलेलं आहे. आता केकवर मी इथं जेम्सच्या गोळ्या लावून घेते.
लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. बाय.